नमस्कार, मी सोमनाथ. आपण आज एटिकेट्सबद्दल माहिती पाहणार आहोत. आता एटिकेट्स म्हणजे आपण त्याला शिष्टाचार म्हणतो, पण शिष्टाचार हे कोणत्या गोष्टीचे? आपण सहसा शिंकतो, खोकलतो किंवा इतरत्र थुंकताना आपण पाहतो. पण ह्या गोष्टी आपल्याला साध्या वाटल्या तरी त्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्याचे शिष्टाचार किंवा त्याला आपण एटिकेट्स म्हणतो की ते कसं आपण पाळलं पाहिजे ते आज आपण पाहणार आहे. पण ज्या वेळेला आपण शिंकतो तर शिंकताना सुद्धा आपल्याला आपल्यापासून इतर निरोगी व्यक्ती असतील तर त्यांचं संक्रमण न होण्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे? तर नेहमी शिंकताना आपल्याकडे जर स्वच्छ रुमाल असेल तर त्या रुमालाने आपलं नाक आणि तोंड हे आपल्याला असं झाकलं पाहिजे. तर शिंकताना आपल्या नाक आणि तोंड जर पूर्ण झाकलं तरच आपल्या नाकावाटे जे काही जंतू, त्याला आपण व्हायरस म्हणतो किंवा विषाणू, आपल्या नाकापासून सहसा 6 फूटपर्यंत ते जमिनीवर पडायच्या आधी ते 6 फूट उडू शकतात. म्हणून ते इतर लोकांपर्यंत पोहोचू नये किंवा जमिनीवर ते ड्रॉपलेट्स पडण्याआधी आपल्या रुमालात ते थांबतील. आणि हे रुमाल आपण स्वच्छरित्या दररोज धुतले पाहिजे. प्रत्येकाकडेच टिश्यू पेपर असतो असं नाही आहे, तर आपल्याकडे साधा रुमाल असला तरी आपण शिंकू शकतो. पण काही अवस्था अशा असतात की त्यावेळेला अचानक शिंक आल्यानंतर आपल्याकडे जर रुमाल नसेल तर आपण कसं शिंकलं पाहिजे? तर नेहमी आपल्या हाता कोपऱ्यापासून वर आपल्या दोन्ही हातांपैकी जे हा भाग आहे तर तिथं आपण नाकाला तो लावू शकतो, की जेणेकरून आपण ज्यावेळेला हात नाकाला लावतो तर हात नाकाला लावल्यामुळं ते सर्व विषाणू आपल्या हातांना लागतात आणि हे सगळे विषाणू आपण ज्या ज्या ठिकाणी स्पर्श करतो, मग तो दरवाजा असेल, लिफ्टचं बटन असेल, कोणत्याही वस्तूला आपण जिथे जिथे स्पर्श कराल तिथं संसर्ग होण्याचा धोका असतो. आणि जर का त्याच्यामध्ये काही विषाणू असतील तर ते इतरत्र लोकांना, त्या स्पर्श केलेल्या वस्तूंना, दुसऱ्या लोकांना सुद्धा ती बाधा होण्याची शक्यता असते. म्हणून शिंकताना आपण हे एटिकेट्स किंवा हे शिष्टाचार पाळले पाहिजे. त्याचबरोबर आपण नेहमी पाहतो की खोकला येतो. खोकलताना सुद्धा आपण काय काळजी घेतली पाहिजे? तर आपल्याकडे जो रुमाल आहे त्या रुमालाने आपण आपलं तोंड झाकलं पाहिजे, की जेणेकरून आपल्या तोंडावाटे जे काही विषाणूंचे ड्रॉपलेट्स बाहेर पडतात आणि हे ड्रॉपलेट्स आपण पाहिलंच की 2 मीटर किंवा 6 फुटापर्यंत ते उडू शकतात किंवा शेजारी जे इतरत्र लोक आहेत त्यांच्या अंगावरती किंवा चेहऱ्यावरती, कपड्यांवरती हे विषाणू उडू शकतात. थुंकी आपल्याला थुंकताना दिसतात. आपल्याला ती सहज वाटते की आपण ते थुंकलंय तर त्याच्यामध्ये काय नाही, पण त्या थुंकी वाटेसुद्धा एखाद्या संक्रमित असणाऱ्या व्यक्तीची जी काही लागण आहे ती निरोगी व्यक्तींमध्ये जाऊ शकते. ज्यावेळेला ते कोणत्याही ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी ते थुंकतात तर त्या थुंकी वाटे ते ड्रॉपलेट्स किंवा ते विषाणू तिथल्या परिसरामध्ये हवेमध्ये जाऊ शकतात आणि त्या हवेमार्फत तिथं येणाऱ्या निरोगी व्यक्तींच्या श्वासावाटे ते श्वसन मार्गात जाऊ शकतात. तर श्वसन विकार किंवा श्वसनाचे जे काही आजार आहेत ते सर्व आजाराचा संसर्ग हा शिंकणे, खोकलणे आणि थुंकणे या 3 गोष्टींपासून सर्वदूर पसरण्याचा प्रादुर्भाव हा जास्त असतो. म्हणून आपल्याला या 3 गोष्टींचा खूप विचार करावा लागणार आहे. म्हणून शिंकताना, खोकलताना आणि थुंकताना आपण काळजी घेतली पाहिजे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये कोरोनाचं संकट आपल्याला जर दूर करायचं असेल तर या 3 गोष्टींचं पालन प्रत्येक व्यक्तीने केलं पाहिजे. सोमनाथ.